May I come in? Come in? जेव्हा चाला येत नव्हतं तेव्हा कोणी पडून दिलं नाही. आता स्वतःच्या पाव उभा आहे तर आकाशा पडन याचा विचार लोक करतात. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RGCreationsला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा बॉईज ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ बघितलाच असेल की किती खतरनाक झालाय. आणि हावाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग यार पटकन लाईक करा आपल्या यावाल्या व्हिडिओला. आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर काय अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून अपलोड करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या क्वालिटी व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, बघू शकता इथं मी ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन. हे वाला ॲप ओपन करण्या अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेक इफेक्ट आणि बीट मार्क प्रीसेटची लिंक भेटून जाईल. तर तिथून तुम्हाला हे वाले दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. आता सिम्पली तुम्हाला इथं बीट मार्क प्रीसेटला ओपन करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारची बीट मार्क प्रीसेट असणार आहे. आणि इथं मी तुम्हाला काही टेक्स्ट PNG अगोदरच ॲड करून दिले आहेत. तर आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली तुम्हाला इथं 6.54 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला स्टेटस बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, बघू शकता मित्रांनो, सर्वात अगोदर मी इथं हा वाला फोटो इम्पोर्ट करतो. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला बघायचा आहे की हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट झालाय की नाही. तर बघू शकता हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचा आहे. थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन इथं जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली आणखी एक वेळा प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता तुम्हाला पुढचा फोटो इथं इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर हा वाला फोटो इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली या वाल्या फोटोला देखील तुम्हाला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो, काय अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता मी जवळपास शेवटपर्यंत तुम्हाला इथं नेहमीप्रमाणे बीट मार्क करून दिले आहेत. तर त्या बीटमध्ये सिम्पली तुम्हाला इथं फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर चला आता मी सिम्पली इथं 1 बाय 1 माझ्याकडे इथं जेवढे काही फोटोज आहेत ते फोटो मी इथं इम्पोर्ट करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे या म्युझिकमध्ये इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी सिम्पली इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय, तुम्हाला इथं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून 6.54 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता तुम्हाला इथे एक ब्लॅक शॅडो PNG आहे तो PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, हा वाला PNG इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या PNGला तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम खाली काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करायचं. त्याच्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला तुम्हाला लांबवून द्यायचं आहे. आता सिम्पली तुम्हाला इथं 6.54 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला इथं आणखी एक PNG दिलाय तर तो PNG तुम्हाला इथं इम्पोर्ट करून द्यायचा आहे. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा रेड कलरचा PNG असणार आहे. तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर त्या PNGला तुम्हाला काय अशा प्रकारे पहिल्यांदा खाली ॲडजस्ट करायचा आहे. थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली मी त्याला बारीक करून देतो. आणि पहिले वाले ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली तुम्हाला इथं परफेक्टली मधोमध सेट करून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन या PNGला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे लांबवून द्यायचा आहे. आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आणखी एक वेळा तुम्हाला इथं 6.54 सेकंदवर यायचा. त्याच्यानंतर सिम्पली प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर मी तुम्हाला इथं हा वाला जो टेक्स्ट PNG दिलाय तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा टेक्स्ट PNG असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन सिम्पली या PNGला तुम्हाला काय अशा प्रकारे खाली असं ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मी इथं ॲडजस्ट करून देत आहे. आता बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला देखील तुम्हाला लांबवून द्यायचं आहे. आता बॅक यायचा आहे. आता तुम्हाला इथे करायचं आहे काय, तर आपण इथं जेवढे काही फोटोज आणि PNG ॲड केले आहेत त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली बॅक यायचा आहे. आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर इथं सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोमधले इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करून द्यायचे आहेत. ओके, आता बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 6.54 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला काय अशा प्रकारे इथं अप्लाय करून द्यायचा. ओके,
तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे मी तुम्हाला इथे एक बीट मार्क करून दिले 11.12 सेकंद. तर त्याच्या लेफ्ट साईडला इथे जेवढे काही फोटो मी तुम्हाला सांगत आहे त्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला हावाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास 12.11 सेकंडच्या लेफ्ट साईडला इथे तुम्हाला जेवढे काही फोटो दिसतील त्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे इथे लेफ्ट साईडला इथे जेवढे काही फोटो होते त्याच्यामध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिलाय. आता एवढं केल्यानंतर सिंपली राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे. सिंपली 23.43 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्या फोटो टॅप करून इथं हायवाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला इथे एक बीट मार्क करून दिली आहे 26.6 सेकंद. तर तिथपर्यंत इथे जेवढे काही फोटो आहेत त्यावाल्या फोटोमध्ये देखील तुम्हाला हाच वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास 26.6 सेकंडच्या लेफ्ट साईडला इथे जेवढे काही फोटो मी तुम्हाला आता इथे सांगितले आहेत त्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला हावाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे मी तुम्हाला इथे जेवढे काही फोटो सांगितले होते त्या फोटोमध्ये मी इथे इफेक्ट अप्लाय करून दिलाय. तर आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करायचा आहे. हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तो जो मधोमध जो फोटो आहे त्या फोटो टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाला प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करायचा आहे. हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला इथे करायचं आहे का तर सिंपली तुम्हाला इथे 11 सेकंद राहायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता 11.12 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हावाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आता सिंपली तुम्हाला इथे राईट साईडला स्क्रॉल करून हा जो मधला फोटो आहे तो मधला फोटो तुम्हाला इथे सोडायचा आणि त्याच्या पुढे जो फोटो आहे तिसऱ्या नंबरला त्याच्यामध्ये तुम्हाला हावाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके, आता एवढे केल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्वात शेवटच्या फोटोमधले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाला प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय तर आता आपण इथे जो मध्ये फोटो सोडला होता त्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला हावाला जो इफेक्ट आहे इफेक्ट मी इथे अप्लाय करून देतो. ओके, ते तुम्हाला पण कशा प्रकारे जे फोटो आता इथे सोडले होते त्या फोटोमध्ये सिंपली या शेवटच्या फोटोमध्ये देखील तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे इथे जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिला. तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय सिंपली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळ त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा. ठीक आहे, तर हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथे जो टेक्स्ट पेज आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाला प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे करायचं आहे काय तर तुम्हाला इथं 6.54 सेकंडच्या पुढे आपण जो टेक्स्ट पेज ॲड केला आहे त्याच्यावर टॅप करून इथं हावाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे करायचं काय 6.54 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज ऑन व्हिडिओमध्ये येऊन. तर आता मी सिंपली तुम्हाला इथे स्मोक इफेक्ट ओव्हरले टेम्पलेट दिला आहे तर ते टेम्पलेट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारचं ओव्हरले टेम्पलेट असणार आहे. तर तुम्हाला करायचं काय मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय सिंपली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता सिंपली तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर वरती स्क्रॉल करायचा आहे. आता तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला जे डोळ्याचा आयकॉन दिसते त्याच्यावर टॅप करून मी तुम्हाला इथे जे अगोदर टेक्स्ट पेन जे ॲड करून दिले होते ते टेक्स्ट पेन जे तुम्हाला काय अशा प्रकारे इथे एनेबल करून द्यायचे. ओके, तर बघू शकता का अशा प्रकारे हे जे टेक्स्ट पेन जे आहेत ते इथे एनेबल झाले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर आपला हावाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हावाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.